म्हणून या खेपेला मी शेवटच्या टर्मचं मी हा फॉर्म भरतो, कारण माझं स्वतःची विचारधारा आहे। मी शिवरामराजेंचा इतिहास घेऊन पुन्हा एकदा निवडणुकीत उभा राहिलो आहे। ते 5 वेळा निवडून आले होते, परंतु आता ही माझी शेवटची टर्म आहे। काही झालं तरी मी हॅट्रिक साधेन असा विश्वास पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आज येथे व्यक्त केला। आमदार नितेश राणे यांनी पहिला फॉर्म तरी भरू दे, त्यानंतर मी बोले। राजन तेलींबाबत भाजपचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील असे त्यांनी सांगितले। उमेदवारी अर्ज भरल्यानंतर श्री केसरकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला। यावेळी त्यांनी ही आपली शेवटची टर्म आहे, यानंतर आपला राजकीय वारसदार कोणीतरी दुसरा असेल। या ठिकाणी तिसऱ्यांदा कोणी निवडून येत नाही असं भासवलं जातं, परंतु शिवरामराजे मात्र तब्बल 5 वेळा निवडून आले होते। मी काही पुन्हा इच्छुक नाही, ही माझी शेवटची टर्म आहे, त्यामुळे निश्चितच मी हॅट्रिक साधेन असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला। चिंचवाडीला इतिहास हा शिवरामराजे भोसलेंचा आहे, जे 5 वेळा निवडून आले। 5 वेळा निवडून येणारे आमदार होते शिवरामराजे भोसले, त्याच्यामुळे आपण त्याचा आदर्श घेऊया। परंतु 5 वेळा उभं राहणे एवढे काय माझ्यामध्ये शारीरिक क्षमता आहे असं मी वाटत नाही। पुढच्या वेळेला तरुणांना संधी दिली पाहिजे, म्हणून या खेपेला मी शेवटच्या टर्मचं मी हा फॉर्म भरतो, कारण माझं स्वतःची विचारधारा आहे की प्रत्येकाला संधी दिली पाहिजे। ती संधी दिली जाईल। आणि त्याच्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की काही अनेक कामं, अनेक निधी, कोट्यावधी रुपयाचा निधी, इथं शेकडो कोटी आणि हजारो कोटी रुपयाचा निधी येऊन पडलेला आहे। हा योग्य रीतीने खर्च होऊन त्याच्यातून लोकांचं कल्याण झालं पाहिजे, आणि माझी ह्यावेळची उमेदवारी ही त्याच्यासाठी आहे।